संवादी संगीत संस्था धारगळ आणि कला आणि संस्कृती संचालनालयाच्या जोडपालवान चवथें संगीत संमेलन धारगळ पेडणे हांगा शेनवारा 8 तारखेक जातलें अशें संवादी संगीत संस्थेच्या समितीन पेडण्यान पत्रकार परिशद घेवन जाहीर केलां। संगीत संमेलनाच्या निमतान कलाकारांचो भोवमान करतले अशें कळयलां। कला आणि संस्कृती संचालनालय गोवा सरकार पणजी गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने चौथं संगीत संमेलन शनिवार दिनांक 8 डिसेंबर व रविवार दिनांक 9 डिसेंबर 2018 रोजी श्री धारेश्वर माऊली देवस्थानच्या प्रांगणात धारगळ येथे संपन्न होणार आहे। शनिवार दिनांक 8 डिसेंबर रोजी पहिल्या सत्रात संध्याकाळी 5 वाजता उमलते गायक श्री प्रसन्ना तेंडुलकर आणि कुमारी श्रद्धा जोशी ही दोघी नाट्यगीत सादर करणार आहे। त्या सत्राचं नाव आहे नाट्य संध्या। तदनंतर संमेलनाचं रीतसर उद्घाटन होणार आहे। त्या उद्घाटन सोहळ्याला प्रसिद्ध संवादिनी वादक आणि भारतातील संवादिनी क्षेत्रात पहिले डॉक्टरेट मिळवणारे डॉक्टर सुधांशु कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते त्या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे। या उद्घाटनाच्या सत्राला गोमंतकाचे पर्यटन आणि क्रीडा मंत्री श्री मनोहर बाबू आजगावकर तसेच कला आणि सांस्कृतिक मंत्री श्री गोविंद गावडे यांची खास उपस्थिती असणार आहे। यांच्याशिवाय श्री धारेश्वर माऊली देवस्थानचे अध्यक्ष श्री प्रकाश प्रभुदेसाई तसेच जिल्हा पंचायत सदस्य धारगळ प्रभाग श्री तुकाराम हरमलकर, धारगळचे सरपंच श्री वल्लभ वराडकर आणि स्थानिक पंच श्री प्रदीप नाईक आणि दाजी शिरोडकर यांची पण उपस्थिती असणार आहे। या संमेलनाचं निमित्त साधून आम्ही ज्येष्ठ संवादिनी वादक आदरणीय श्री गोपीनाथ वाळके तसेच संगीतकार आणि कीबोर्ड प्लेयर आदरणीय श्री विष्णू शिरोडकर तसेच तबलापटू आदरणीय श्री अर्जुन उर्फ बबन आरोंदेकर यांचा त्या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे। उद्घाटन सत्रानंतरच्या सत्रात सायंकाळी 6:45 वाजता डॉक्टर सुधांशु कुलकर्णी यांचं संवादी एकलवादन होणार आहे आणि त्या दिवसाचं शेवटचं सत्र मुंबई येथील प्रसिद्ध गायक श्री रमाकांत गायकवाड यांचं शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन होणार आहे। दिनांक 9 डिसेंबर 2018 रोजी भारताचे आयुष मंत्री माननीय श्रीपाद नाईक यांची उपस्थिती असणार आहे। त्या दिवसाचं पहिलं सत्र स्थानिक तबलापटू श्री संकेत खलम यांचं तबला एकलवादन होणार आहे। तदनंतरच्या दुसऱ्या सत्रात भीमसेन जोशी यांचे शिष्य श्री कृष्णेंद्र वाडीकर यांचं शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन होणार आहे आणि तदनंतर शेवटच्या सत्रात भारतातील आजच्या आघाडीच्या गायिका सौभाग्यवती मंजुषा पाटील कुलकर्णी यांचं शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन होणार आहे। त्या दोन्ही दिवसाचं संपूर्ण सूत्रसंचालन कुमारी मानसी वाळवे या करणार आहे आणि 7 संगत संवादिनीवर डॉक्टर सुधांशु कुलकर्णी, श्री राया बोरगावकर, श्री सुभाष पातरपेकर, श्री विद्याधर नाईक आणि महेश गावसी करणार आहे। तर तबल्यावर श्री रोहिदास परब, श्री मयांक बेडेकर आणि श्री दयानंद कांदोळकर हे तबला साथ संगत करणार आहे। दोन्ही दिवसाचं संमेलन त्याचं ध्वनी संयोजन श्री व्रतेश रायकर हे करणार आहे। पेडणे आणि गोमंतकातील इतर रसिक श्रोत्यांनी या दोन्ही दिवसाच्या संमेलनाला खास उपस्थिती लावून या संमेलनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि संमेलनाला शोभा आणावी असं त्यांना आम्ही विनम्र आवाहन करत आहोत।